गुड आफ्टरनून, गुड आर यू ऑडिबल? आफ्टरनून। यस मैम। ओके। इन लास्ट लेक्चर वी सीन इंट्रोडक्शन टू WSN, सम आर्किटेक्चर्स एंड सेंसर्स, चैलेंजेस फॉर WSN नेटवर्क्स। डू यू हैव एनी क्वेश्चंस ऑन दिस, एनी डाउट्स? आई थिंक नो बडी हैव अ डाउट्स एंड एनी क्वेश्चंस। हाँ, लेट्स स्टार्ट टूडेज लेक्चर। वी आर टेकिंग इन टूडेज लेक्चर एनेबलिंग टेक्नोलॉजीज फॉर WSN नेटवर्क एंड टाइप्स ऑफ एप्लीकेशन एंड एप्लीकेशंस ऑफ द WSN नेटवर्क्स वी आर टेकिंग टूडे। Enabling technologies for wireless sensor networks. Building or such a wireless sensor network has only become possible with fundamental advancement in enabling technology. We need to enable advancement in the previously available or existing technology. That gives a more benefit or more what we say in small in size, or it will give the response in quick, that like that. Cost reduction. For wireless connection, because of wireless connection, that wire require. For wired connection, we need a wire and for every point to point connection. So it is more costly than wireless network. So it because of wireless network, we reduce the cost. And again, simple microcontroller we are using in designing wireless sensor network, that also reduce the cost. System on chip means everything in one single. What we can say, single PCB. We are designing PCB. Everybody know about this. Every point, every controller, every processor is on one single chip. That means no more points and no more requirements. So it is also reduce the cost of the WSN networks. Miniaturization. Miniaturization means reducing the size of the overall network. This is the most. If you putting the small we reduce the size of the network by reducing the size of the chip. Then more if we are reducing the size of the network, we need to improve efficiency of the energy also. Third one, energy scavenging. What is the energy scavenging? Energy scavenging means we need to energy will create energy or light from environment where we deploying our WSN network. Means म्हणजे बघा, आपण कुठे डिप्लॉयमेंट डिप्लॉय करतो तिथून एनर्जी क्रिएट झाली पाहिजे युझिंग लाईट सम वाइंड. म्हणजे सोलर सेल्स थ्रू आपण एनर्जी क्रिएट करू शकतो, किंवा वाइंड थ्रू पण क्रिएट करू शकतो, किंवा तिथल्या एन्व्हायरमेंटमधले असलेले बाकीचे जे पण पार्टिकल्स किंवा काही सोर्सेस एनर्जी सोर्सेस आहेत तिथून घेऊन एनर्जी क्रिएट झाली पाहिजे. म्हणजे एनर्जी स्क्रेविंग आणि जे बॅटरी बसवतो तर तिथल्याच एन्व्हायरमेंटमधलं एनर्जी घेऊन चार्जिंग रिचार्ज झाला पाहिजे आणि तो गॅदर एनर्जी गॅदर केला पाहिजे. दॅट्स फ्रॉम द एन्व्हायरमेंट, रिचार्जिंग द बॅटरी विथ एनर्जी गॅदर्ड फ्रॉम द एन्व्हायरमेंट. दीज आर द एनेबलिंग टेक्नॉलॉजीज. ओके. Next, types of the applications. Many applications shares the some basic characteristics like sensing and source. Some sources are same, and so sinks.
सिंक्स मीन्स रिसीवर एंड सोर्स मीन्स अवर सोर्स सेंसर मोड्स। ओके, एकच रिसीवर बऱ्याच ठिकाणाहून सेन्स करू शकतो ना नेटवर्क त्याच्यामुळे। आणि याच्यामध्ये एक सिंक सोर्स सोर्स असतो, सोर्स नोड आणि सिंक। सिंक्स मध्ये रिसीवर, काय काय वेळेस रिसीवर त्या नेटवर्क मध्येच असतो, काय काय वेळेस आउटसाइड असतो। आणि प्रत्येक वेळेस सोर्सला सिंक म्हणजे रिसिव्हरला जावंच लागतं, त्याच्या थ्रू हे इंटरॅक्शन करावं लागतं। आणि हे इंटरॅक्शन पॅटर्न डिफरंट असू शकतं प्रत्येक सोर्स आणि सिंक म्हणजे रिसिव्हरपर्यंत। आणि डिपेंड्स ऑन सिंक म्हणजे रिसिव्हर काय डिटेक्ट करतो याच्यावरून हे टाईप्स ठरलेले आहेत। म्हणजे रिसिव्हर फॉर विच पर्पज वी आर, म्हणजे आउटपुट आपल्याला काय हवं आहे त्याच्यावरून आपण हे टाइप्स ठरवलेलं आहे। सिंक्स म्हणजे रिसिव्हर, रिसिव्हर म्हणजेच आपल्याला जिथं आउटपुट भेटतं ते। त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये इव्हेंट डिटेक्शन, आपण एखादा सेन्सर बसवतो तिथून इव्हेंट म्हणजे आयआर सेन्सर बसवतो, तिथं एखादा ऑब्जेक्ट आला की नाही चेक करण्यासाठी। जेव्हा ऑब्जेक्ट येतो तेव्हा आपल्याला ते आयआर सेन्सर सिग्नल देतो की हा ऑब्जेक्ट डिटेक्ट झाला। किंवा मोस्ट म्हणजे याचं बेस्ट एक्झाम्पल इज इन फॉरेस्ट वाईल्ड लाईफ। फॉरेस्टमध्ये एखाद्या वेळेस वाईल्ड फायर होतं ना, फायर आग लागते तेव्हा ते डिटेक्ट करतात थर्मिस्टर, म्हणजे तिथून मग ते सिग्नल भेटणार आपल्याला ते इव्हेंट। देर आर मेनी ऍप्लिकेशन इव्हेंट डिटेक्शन। एखादा क्लासरूम मध्ये आपण सेन्सर बसवला, तिथून एखादा माणूस आत येतो की नाही हेही चेक करतो, दॅट इज इव्हेंट डिटेक्शन। सेन्सर नोड शुड रिपोर्ट डिटेक्टेड द अकरन्स ऑफ अ स्पेसिफाइड इव्हेंट, म्हणजे एखादा इव्हेंट अकोर झालं का नाही ते सेन्सर डिटेक्ट करणार आणि आपल्याला सांगणार। द सिम्पलेस्ट इव्हेंट कॅन बी डिटेक्टेड लोकली बाय सिंगल नोड इन आयसोलेशन। म्हणजे आपल्याला फक्त एखाद्या रूमचे टेम्परेचर चेक करायचं आहे, तिथं स्पेसिफिक टेम्परेचरच्या पुढे जायला नको, तर तो एखाद्या सिंगल नोडनीही आपण चेक करू शकतो। मोर कॉम्प्लिकेटेड टाइप्स ऑफ द इव्हेंट्स आर रिक्वायर्ड द कोलॅबरेशन ऑफ नियर और इवन रिमोट सेन्सर्स टू डिसाइड वेदर इव्हेंट हॅज ऑकर्ड। म्हणजे बरेच वेगवेगळ्या टाईपचे आपल्याला हवे असेल इव्हेंट ऑकर, तर कॉम्प्लिकेटेड सर्किट लागेल त्याच्यासाठी। इफ सेवरल डिफरंट इव्हेंट्स कॅन ऑकर इवन इव्हेंट क्लासिफिकेशन माइट बी एन ॲडिशनल इशू। म्हणजे आपण वेगवेगळे एकाच नेटवर्कमध्ये वेगवेगळे सेन्सर बसवले आणि त्याचं क्लासिफिकेशन करायचा हा इशू असू शकतो म्हणजे इव्हेंट डिटेक्शनमध्ये। सेकंड वन इज पिरियॉडिक मेजरमेंट। व्हॉट इज पिरियॉडिक? पिरियॉडिक मीन्स म्हणजे ठराविक वेळेनंतर ऑकर होणारा, म्हणजे ठराविक वेळेनंतर। सायनोसॉइडल इज अ पिरियॉडिक सिग्नल, यू नो एवरीबडी। सम पिरियड म्हणजे टाइम पिरियड असतो त्या सिग्नलचा, सायकल आफ्टर एव्हरी पिरियड दॅट क्रॉसिंग झिरो लाईन और सम वी कॅन मेजर दॅट टाइम पिरियड। एक्झाम्पल, आपण 1 मिनिटामध्ये किती हार्ट बीट मेजर करण्यासाठी काय 1 मिनिटाने घेतो, म्हणजे एक टाइम पिरियड म्हणजे 1 मिनिट्स, दॅट इज म्हणजे एखादा पेशंटचं हे करायचं असेल म्हणजे त्याचं हेल्थ मॉनिटरिंग, त्याच्यामध्ये हार्टबीट मेजर करण्याचंही एखादा मशीन बसवलं असेल तर तो प्रत्येक मिनिटाला असं सिग्नल दाखवतो की एवढे हार्टबीट आहेत, दॅट इज व्हॉट इज पिरियॉडिक मेजरमेंट्स। अनदर एक्झाम्पल इज व्हॉट टेम्परेचर। टेम्परेचर सुद्धा पिरियॉडिकली आपण म्हणजे कंटिन्युअसली थोडी ना आपण बघत बसणार आहे प्रत्येक वेळेस, 1 तासाने किंवा अर्धा तासाने आपण रिपोर्ट म्हणजे आपल्याला टेम्परेचर हवं असतं त्यावेळेस, तेही एक पिरियॉडिक एक्झाम्पल झालं। त्यावेळेस आणि फंक्शन अप्रॉक्सिमेशन अँड एज डिटेक्शन। एखादी फिजिकल व्हॅल्यू आपल्याला म्हणजे डिजिटल व्हॅल्यू किंवा एखाद्या व्हॅल्यू मध्ये मेजर करायची असेल तर त्यावेळेस आपण थोडी ना करेक्ट एकदम करेक्ट घेतो, त्यावेळेस काही अप्रॉक्सिमेशनने घेतो।
किंवा एज डिटेक्शन. किंवा एखादं एज म्हणजे एंडचा घेतो आपण, म्हणजे हां या एज पासून, म्हणजे एखादा पॉइंट आहे टेम्परेचर. सपोज काही काही वेळेला आपण मीन काढून घेतो, दॅट इज मीन मीन्स दॅट एज, फ्रॉम हिअर दिस इज, फ्रॉम हिअर दॅट इज, लाईक दॅट एज डिटेक्शन. आणि अप्रॉक्सिमेशन मध्ये बरेच आपण एकाच याच्याकडून म्हणजे हे घेत नाही आहे आउटपुट, बऱ्याच सेन्सर बसवलेले असतात, त्याच्या थ्रू प्रत्येक सेन्सरचा आपण हे करणार आहे का नाही, त्याच्या थ्रू ॲव्हरेज काढतो किंवा मीन काढतो, त्याच्या थ्रू आपण अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू घेतो, दॅट इज अप्रॉक्सिमेशन. आणि एज डिटेक्शनचं एक्झाम्पल म्हणलं तर एखाद्या बॉर्डरवरती ॲक्च्युअल फायर चालू आहे आणि तिथं दिस कॅन बी जनरल टू द फाइंडिंग एज. एन एक्झाम्पल इज टू फाइंड द आयसोथर्मल पॉइंट इन द फॉरेस्ट फायर. फॉरेस्ट फायरमध्ये आयसोथर्मल पॉइंट आहे किंवा आहे, आणि ठराविक एका ठिकाणी म्हणजे फायर म्हणजे काय, आपल्याला तिथं आग भडकलेली आहे, आणि एका पॉईंटवरूनच आपण त्या सिंगल पॉईंटवरून आपण म्हणजे एज एका बॉर्डरवरूनच आपण हे करू शकतो की तिथं फायर म्हणजे फायर झालेली आहे आणि तिथं आग भडकलेली आहे, आणि आपल्याला तिथं जाऊन ते हे करायचे म्हणजे काय आग कंट्रोलमध्ये आणायचे. फायर ट्रॅकिंग, ट्रॅकिंगमध्ये आपण मोबाईल डिवाइस यूज करतो, मोबाईल मीन्स मुवेबल, त्याच्या थ्रू ट्रॅकिंग करू शकतो आपण. त्याच्यामध्ये सोर्स इव्हेंट हा मोबाईल असतो, म्हणजे जो सेन्सर किंवा बसवलेला असतो तो हे असतो, म्हणजे ऍक्सिडेंट अकर झालं की नाही हे डिटेक्ट करण्यासाठी आपण सेन्सर बसवतो, किंवा एखाद्याचं हे म्हणजे वे ट्रॅक करण्यासाठी आपण हे बसवतो, म्हणजे सेन्सर बसवतो. ट्रॅकिंग मोस्ट एक्झाम्पल इज म्हणजे काय सांगू शकतो आपण याच्यामध्ये, ह्याचे एक्झाम्पल आपण ह्याच्या म्हणजे एअरफोर्स मध्ये वगैरे युज करतो, म्हणजे एअरलाइन्स मध्ये वगैरे ट्रॅकिंग करण्यासाठी एखादं विमान, किंवा आपण स्वतःही मोबाईल, एखाद्याचा मोबाईल ट्रॅक करायचा आहे कुठं जातो काय जातो त्याचं, तेही एक्झाम्पल ते मोबाईल थ्रू आपण ट्रॅक करू शकतो, म्हणजे एखाद्याचा मोबाईल तो यूज करतो आणि त्याचा नंबर आहे आपल्याकडे, आणि तो कुठं जातो कुठं हे सिक्युरिटी मध्ये म्हणजे चांगले मिलिटरी मध्ये यूज करू शकतो ट्रॅकिंग टाइप, किंवा हा म्हणजे टेररिस्ट कुठं आहे काय आहे ट्रॅकिंग, एखादा म्हणजे व्यक्ती कुठं जातो, आणि VIP लोकांचे जे सिक्युरिटी गार्ड्स असतात ते कुठं म्हणजे त्यांचंही ट्रॅकिंग असतं, म्हणजे VIP पर्सन कुठे आहे आता सध्या प्रत्येकाला माहित असलं पाहिजे, त्याचंही ट्रॅकिंग त्याच्यामध्ये असतं. नेक्स्ट इज ऍप्लिकेशन्स. वेअर आर ऍक्च्युली वी आर युझिंग दिस वायरलेस सेन्सर नेटवर्क, दॅट इज application. Disaster relief application, this is the most example. The most one of the most often mentioned application, म्हणजे हे मोस्ट म्हणजे इम्पॉर्टंट ऍप्लिकेशन आहे डिझास्टर रिलीफ युझिंग सेन्सर्स. वाईल्ड लाईफ फायर आहे याच्यामध्ये, म्हणजे सुनामी येते ते आपल्याला माहिती आहे, ते डिझास्टर रिलीफ आहे, किंवा एखादी सायक्लॉन येते त्याचं आहे, किंवा अजून कुठले
अजून डिझास्टर, हा अर्थक्विक आहे त्याचंही सांगू शकतो आपण. त्याचं अर्थक्विक म्हणजे सेस्मिक एरिया, म्हणजे सेस्मिकली ऍक्टिव्ह एरिया, म्हणजे तिथं सारखंच भूकंप होतात त्या ठिकाणीही आपण त्याचा यूज करू शकतो. आणि आता रिसेंटली म्हणजे हे पण येत आहे बघा, काय म्हणतात त्याला, हीट डोम्स, म्हणजे हीट क्रिएट होतं त्या एरियामध्ये आणि इतकं असं हे होतं, म्हणजे हीट डोम, व्हॉट वी कॅन से, हीट डोम म्हणजे हाँ, एक अचानक टेम्परेचर इंक्रीज होतं आणि असं एक पाण्याची जशी सायक्लोन येते किंवा सुनामी येते, तसं तिथल्या रेतीचे किंवा तिथं असलेल्याचं असं वारा होऊन हे येतो, सुसाट्याचा वारा येतो आणि त्याच्यामध्ये खूप टेम्परेचर भयानक असतं. त्याचंही आपण, तेही एक डिझास्टर आहे आता रिसेंटली येते, आधी अकॉर्ड होत नव्हतं, बऱ्याच USA मध्ये किंवा चायनामध्ये वगैरे घडलेल्या आहेत त्या घटना, तिथंही आपण यूज करू शकतो टेम्परेचर साठी वगैरे, जे तिथले टेम्परेचर मोजणार आणि तिथून टेम्परेचर एका लेवलपेक्षा जास्त झालं आणि तिथे हीट डोम क्रिएट झाला, म्हणजे तिथल्या जवळपासच्या लोकांना आपण अलर्ट करू शकतो की बाबा इथं डिझास्टर आहे किंवा हीट डोम क्रिएट होणार आहे किंवा सुनामी येणार आहे किंवा सायक्लोन येणार आहे आणि तुम्ही तिथून म्हणजे तिथून निघा, म्हणजे स्वतःच्या बचावासाठी. दॅट इज अ डिझास्टर रिलीफ ऍप्लिकेशन. सेकंड वन, एन्व्हायरमेंट कंट्रोल अँड बायोडायव्हर्सिटी मॅपिंग. हिअर इज बेस्ट एक्झाम्पल इज वी आर डम्पिंग अवर डस्टबिन इन म्युन्सिपल बिग डस्टबिन. ओके, अवर डस्टबिन मीन्स आपला कचरा घेऊन म्युन्सिपल पार्टीचे जे काही बिग बिग डस्टबिन असतात किंवा ग्रामपंचायतच्या काही जागा असतात तिथं नेऊन टाकतो. तिथं नेऊन टाकल्यानंतर तिथं म्हणजे हे काही हेही आपल्या एरियातच बसवलेले असतात, ते छोटे छोटे म्हणजे जरा छोटेसे कचऱ्याचे डब्बे, मोठे मोठे, म्हणजे नंतर ते येऊन घेऊन जातात म्युन्सिपलची लोक जे पण वर्कर असतात ते. पण तिथंही काय काय वेळेस गॅस क्रिएट होतो, वास येतो, अमोनिया क्रिएट होतो, असं बरेच गोष्टी घडतात. मग तिथं जर आपण सेन्सर बसवलं, गॅस सेन्सर बसवले आणि ते सेन्सर म्हणजे डिटेक्ट करणार की तिथं गॅस क्रिएट झालाय की नाही, तिथं गॅस क्रिएट झाला आणि त्याला अलर्ट गेलं म्युन्सिपलला किंवा तिथं वर्कर असतात कोणी, जो कोणी असेल स्पेसिफिक ऑथॉरिटी, तो येऊन ते सांगणार तिथल्या की वर्कर्सना की तुम्ही हे घेऊन जावा, म्हणजे असं. पण असं जर बसवलं तर हे ऍटोमॅटिक आणि वायरलेस सेन्सर हे नेटवर्क ऍप्लिकेशन, म्हणजे हे ऍप्लिकेशन बेस्ट होईल. पण आता आपण काय करतो की तिथले लोक कंप्लेंट करतात की बाबा तुम्ही हे डस्टबिन इथं ठेवलं आणि त्याच्यामध्ये गॅस क्रिएट झालाय, वास येतो खूप, इथल्या लोकांना त्रास होतो, इवन म्हणजे जे वाईल्ड लाईफ असतात त्यांनाही, म्हणजे तिथलं काही तर खातात त्यांना, म्हणजे त्यांनाही प्रॉब्लेम होतो ना, जे म्हणजे जनावरे असतात वगैरे ते. त्याच्यामुळे ते आपण एन्व्हायरमेंट कंट्रोल करू शकतो. याचं बेस्ट एक्झाम्पल दिल्लीमध्ये जे स्मोक टॉवर बसवलंय ते बेस्ट एक्झाम्पल आहे याचं, म्हणजे पोल्युशन कंट्रोलिंग साठी ते स्मोक टॉवर बसवलंय. यू कॅन गो अँड रीड दॅट होल आर्टिकल, रिसेंटली इट इज इन न्यूज. बायोडायव्हर्सिटी मॅपिंग असो, बायोडायव्हर्सिटी मॅपिंग म्हणजे एखाद्या एरियामध्ये आपण सेन्सर बसवलं, तिथलं जे काही पण एखादं प्राणी, बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय, जंगलातले राहणारे प्राणी वगैरे त्या एरियात राहू शकतो का नाही हे डिटेक्ट करू शकतो वेगवेगळे सेन्सर बसून. मग ते जर आपल्याला माहित झालं तर आपण तिथं एखादा म्हणजे काय ॲनिमल पार्क वगैरे क्रिएट करून आपण तिथं जनावरं म्हणजे नॅचरली आपण काही जे वाईल्ड लाईफ असतात म्हणजे सिंह, वाघ वगैरे या गोष्टी, यांना आपण म्हणजे अर्बन एरियामध्ये येऊ देत नाही, म्हणजे जिथं मानवी वस्ती असते तिथं, तर त्यांना त्यांच्यासाठी आपण त्या एरियात ते राहू शकतात असं हे करू शकतो आणि त्यांचं म्हणजे तिथं बरेच सेन्सर बसून त्यांचंही आपण रक्षण करू शकतो. अगेन त्यांना म्हणजे त्यांच्यावर सेन्सर वगैरे काहीतरी बसून त्या प्राण्यांवरती त्यांना ट्रॅकिंग करून ते कुठल्या म्हणजे
मानवी वस्ती असलेल्या ठिकाणी एंट्री करतात का, म्हणजे अर्बन एरियामध्ये एंट्री करतात का, म्हणजे पॉप्युलेटेड एरियामध्ये एंट्री करतात का, त्याच्या थ्रू माणसांना धोका आहे, त्या गोष्टीही आपण करू शकतो. इंटेलिजन्स बिल्डिंग. इंटेलिजंट बिल्डिंग मध्ये काय असणार आहे? इंटेलिजंट म्हणजे आपण जेवढं म्हणजे आपलं डोकं वापरून आपण कसं WSN नेटवर्क बनवतो त्याच्या ते म्हणजे इंटेलिजंट बिल्डिंग. म्हणजे कुठं की हाय रिझोल्यूशन पाहिजे, म्हणजे एकदम इंटेलिजन्सली बिल्ड केलेला हाय रिझोल्यूशन किंवा अदर पॅरामीटर्स लाईक बिल्डिंग, WSN नेटवर्क, इन कम्फर्ट लेवल ऑफ इनहॅबिटंट अँड रिड्यूस एनर्जी एनर्जी कन्झम्पशन. म्हणजे एनर्जी कमी पाहिजे, म्हणजे आपण रिमोट लोकेशनला बसवतो ना आपले सेन्सर्स, त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी एनर्जी असेल किंवा नसेल, म्हणजे ज्या वेळेस आपण बनवतो ते तिथल्याच एन्व्हायरमेंटचे एनर्जी, म्हणजे वरती पाहिलं ना आपण हे एनाबलिंग टेक्नॉलॉजीमध्ये एनर्जी स्क्रॅविंग, दॅट इज इंटेलिजंट बिल्डिंग. आणि तिथल्या एन्व्हायरमेंटमधलेच म्हणजे वाईन म्हणजे वाऱ्या थ्रू किंवा लाईट थ्रू, म्हणजे येणारे सूर्यकिरण सोलर सेल थ्रू ते एनर्जी एफिशियंट असलं पाहिजे स्वतःच्या स्वतः बनवून. आणि नंतर मॅनेजमेंट फॅसिलिटी. मॅनेजमेंट फॅसिलिटीमध्ये काय येऊ शकतात? एखादं फंक्शन आहे चांगलं VIP चं, आणि तिथं ठराविक म्हणजे ज्या लोकांना बॅच दिलेले आहे त्यांनाच एंट्री आहे, तर हे कसं होऊ शकतं? आधीच कसं असणार की एखादा आपण व्यक्ती पर्टिक्युलर व्यक्ती तिथं थांबवणार आणि तो एंट्री देणार, यू हॅव अ बॅच देन गो, अदरवाइज नो, यू डोंट हॅव एंट्री इन दॅट हॉल ऑर एनी वेअर इज दॅट फंक्शन दॅट इन दॅट एरिया. बट वी कॅन पुट वन सेन्सर दॅट कॅन डिटेक्ट दॅट बॅच, दॅट पर्सन विल ओनली एंटर इन दॅट, दॅट इज ऑटोमॅटिक, दॅट इज अ मॅनेजमेंट. अनदर एक्झाम्पल इज लाईक म्हणजे ह्याच्यामध्ये पण येऊ शकतो, म्हणजे मॅनेजमेंटमध्ये फॅसिलिटी मॅनेजमेंटमध्ये एक फॅसिलिटी, म्हणजे बऱ्याच केमिकल ज्या गॅस किंवा NTPC वगैरे आहेत तिथं केमिकल लिकेजचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे लिकेज इन WSN कुड बी यूज्ड इन केमिकल प्लांट्स टू स्कॅन फॉर लिकेज इन केमिकल्स. म्हणजे कुठेतरी मॅनेजमेंट हे एक मॅनेजमेंटच आहे ना, कुठल्या तरी गॅस लिकेज झालेलं सेन्स करणार आणि ते अलर्ट करणार आणि लगेच ते लिकेज स्टॉप करणार, त्याच्यामुळं बऱ्याच म्हणजे आपण बऱ्याच लोकांचा जीव वाचवू शकतो याच्यामुळे. म्हणजे आपण सारखंच ऐकतो या कंपनीत गॅस लिकेज झाला, या गॅसमुळे एवढे लोक म्हणजे सम पीपल्स आर डेड अँड तिथं फायर झालं, त्या केमिकल बाहेर आल्यामुळे तिथं फायर ही होऊ शकतो. म्हणजे काय काय केमिकल असे असतात की हवेत आले की ऑटोमॅटिक त्यांचा पेट होतो, असे केमिकल्स स्वतःमध्ये पेट घेतात ते. तिथेही आपण हे करू शकतो, म्हणजे WSN नेटवर्क यूज करू शकतो, दॅट इज ऑल्सो वन टाईप ऑफ मॅनेजमेंट. मशीन सर्विलांस अँड प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स. बघा आपण शिप किंवा एअरलाईन्समध्ये जाताना बऱ्याच वेळा मूवीमध्ये पाहिलेलं आहे की सिग्नल्स येतात की हे मशीन वर्किंग बंद पडलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला हे होत नाही, दॅट इज वन टाईप मशीन सर्विलन्स. आणि मेंटेनन्स प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स पण असतं, म्हणजे मेंटेन पण त्यावेळेस आपण लगेच करू शकतो ते आधीच, म्हणजे सुनामी येणार आहे म्हणून जहाजेला जेव्हा कळतं त्यावेळेस जहाज तो
सेफ ठिकाणी तू स्वतःला असं हे करू शकतो, ते जहाज शिप वगैरे. त्याच्यानंतर एरोप्लेनला पण असं पुढं काहीतरी आहे असं, म्हणजे वेदर कंडिशन चांगली नाही त्याच्यामुळं विमान व्यवस्थित एरोप्लेन व्यवस्थित जाणार नाही, अशा वेळेस तो लँड तिथल्या तिथंच लगेच लँड लँड होऊ शकतो. म्हणजे जवळ असणाऱ्या एअरपोर्ट वरती तो लँड होतो. त्याच्यानंतर जेव्हा म्हणजे जेव्हा त्याला सिग्नल मिळतील की पुढचा वेदर कंडिशन इज गुड, दॅट टाइम ही विल टेक ऑफ अँड रीच टू द डेस्टिनेशन, दॅट इज मशीन सर्विलांस अँड प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स. प्रिसिजन ॲग्रिकल्चर, ॲग्रिकल्चर मध्येही आपण खूप सारे यूज करू शकतो WSN नेटवर्कचे, फर्टिलायझर यूज करण्यासाठी किंवा इरिगेशन सिस्टीम मध्ये यूज करू शकतो, फर्टिलायझर मध्ये यूज करू शकतो, किंवा आपण इरिगेशन मध्ये काय करू शकतो की ह्युमिडिटी ऑफ द सॉइल वी कॅन यूज, वी कॅन मॉनिटर युझिंग दिस बाय युझिंग सम ह्युमिडिटी सेन्सर पुटिंग इन द फील्ड अँड अदर सेन्सर्स ऑल्सो. पेस्ट कंट्रोल कॅन बी पेस्ट कंट्रोलमध्येही आपण यूज करू शकतो, याचं हाय म्हणजे व्यवस्थित हे होऊ शकतं. पेस्ट कंट्रोल म्हणजे काय, फवारणी, फवारणीमध्ये फवारणी काही फवारणी ऑटोमॅटिक करू शकतो, किंवा त्याचा कंट्रोल म्हणजे किती टक्के ते म्हणजे काय म्हणतात ते जे हे असतं पेस्ट, जे पाण्यात हे करून आपण फवारणी करतो त्याचे पेस्ट जे असते ते किती मध्ये घालू शकतो, एक ऑटोमॅटिक मशीन क्रिएट करू शकतो याच्यामध्ये. नंतर ऑल्सो लाईव्ह स्टॉक ब्रीडिंग कॅन बी बेनिफिट फ्रॉम द अटॅचिंग अ सेन्सर टू ईच बिग और काव, म्हणजे गाई किंवा म्हशी असतात त्यांच्यावरही आपण कंट्रोल ठेवू शकतो. हे एक म्हणजे गाई म्हशी वगैरे हे म्हणजे शेतकऱ्यांचे म्हणजे साईड बिझनेस असतात किंवा ते शेतातच असतात, त्याच्यामुळे हे एक प्रकारचं ॲग्रिकल्चर यूजमध्येच येऊ शकतो. त्याचंही हेल्थ आपण मॉनिटर करू शकतो, म्हणजे गाईचे म्हशीचे वगैरे, आणि ते अलाराम मिळाले की आपण त्याच्यावर उपचार करू शकतो. त्याच्यानंतर मेडिसिन अँड हेल्थ केअर मध्ये यूज करू शकतो. अलॉंग सम वॉट अ सिमिलर लाइन द यूज ऑफ WCN इन हेल्थ केअर ऍप्लिकेशन इज पोटेन्शियली व्हेरी बेनिफिशियली बट ऑल्सो कॉन्ट्रोवर्शियल कॉन्ट्रोवर्शियल, इट इज ऑल्सो समटाइम्स कॉन्ट्रोवर्शियल बिकॉज म्हणजे हे एक कॉन्ट्रोवर्शियल आहे, म्हणजे अचानक एखाद्या पेशंटचं सिस्टम चेंज झालं तर तिथं मेडिसिन चेंज करावं लागतं, त्यावेळेस हे मेडिसिन कंट्रोल म्हणजे एखादं स्पेसिफिक आपण एखादं सेन्सर नेटवर्क म्हणालो किंवा रोबोटिक म्हणालो की हे सिम्प्टम्स असताना हे औषध द्यायचं, ते प्रोग्राम थ्रू दिलेले सेन्सर असतात, पण एखादं सिम्प्टम्स असं आलं त्या म्हणजे मेडिसिन देणाऱ्या रोबोट मधल्या रोबोटलाच कळलं नाही, त्यावेळेस हे कॉन्ट्रावर्शियल म्हणजे एक तिथं खूप वाद निर्माण होऊ शकतो की असं म्हणजे कोणत्या डॉक्टरवर केस वगैरे होऊ शकते, ते म्हणजे हे मेडिसिन मध्ये आहे असं. आणि हेल्थ केअर मध्येही यूज होतो, आपण टेम्परेचर मोजू शकतो, हार्टबीट मोजू शकतो, किंवा अजून काय बरेच म्हणजे इवन नावाडेज ऑल्सो म्हणजे ते नॅनो टेक्नॉलॉजी न्यूरॉन टेक्नॉलॉजीमुळे आपण इवन माइंड मध्ये काय चाललंय हेही मेजर करू शकतो, दॅट इज हेल्थ केअर ऍप्लिकेशन्स ऑफ WSN नेटवर्क्स. जे ते मशीन जे असतं ते विदाउट म्हणजे फक्त डोक्यावर लावलं की आपल्याला कळतंय की त्या माणसाच्या आत्म विचार कसे चाललेत, काय चाललेत, किती विचार करतो असं. सेकंड लास्ट वन इज लॉजिस्टिक.
जे वेगवेगळ्या लॉजिकने आपण हे यूज करू शकतो. डिपेंड्स अपॉन थिंकिंग ऑफ एव्हरी पर्सन अँड डिपेंड्स ऑन वेअर टू यूज दॅट इज अ लॉजिस्टिक्स. काही जण एखाद्याचं लॉजिक असतं की टेम्परेचर मोजायचं, एखाद्याचं लॉजिक असतं की ह्युमिडिटी मोजायचं, एखाद्याचं लॉजिक असतं की म्हणजे तिथं फायर आहे की नाही ते चेक करायचं. लास्ट वन इज टेलीमेटिक्स. इट इज पार्शली रिलेटेड टू लॉजिस्टिक, म्हणजे लॉजिस्टिक सारखंच आहे पण फॉर द टेलीमेटिक्स कंटेक्स्ट वेअर सेन्सर एम्बेडेड इन द स्ट्रीट और रोड साइड्स कॅन गॅदर इन्फॉर्मेशन अबाउट ट्राफिक कंडिशन. म्हणजे ट्रॅफिक मोजण्यासाठी, म्हणजे ट्रॅफिक सिग्नल, म्हणजे सिग्नल जे असतात रेड ग्रीन येलो आपल्याला सिग्नल भेटतात ते तिथंही आपण यूज करू शकतो या थ्रू टेलिमेट्रिक्स. आणि याच्यामध्ये एम्बेडेड सिस्टीम म्हणजे जे सेन्सर आहे ते रोड साईडला बसवणार किंवा स्ट्रीटमध्ये बसवणार आणि तिथून इन्फॉर्मेशन गॅदर करणार की तिथं आहे की नाही. म्हणजे दिस इज अ इंटेलिजंट रोड साईड आणि यालाच इंटेलिजंट रोड साईड ही म्हणतात. आणि काही काही वेळा कारला हे अलार्म भेटतं की रोडची कंडिशन और ट्रॅफिक जाम आहे, या गोष्टी सगळ्या या टेलिमेट्रिकमध्ये येतात. ओके, एनीबडी हॅव एनी क्वेश्चन्स? हॅलो. नो मॅम, ओके, डू यू अंडरस्टँड व्हॉट आय टीच? ओनली प्राजक्ता इज रिप्लाइंग, अदर पीपल व्हाय आर नॉट रिप्लाइंग? नेक्स्ट टाइम आय विल स्टार्ट, आय विल गिव सम नेम्स और रोल नंबर्स दॅट पर्सन विल बी रिस्पॉन्सिंग. दॅट टाइम आय विल मेक प्रेझेंट, ही इज प्रेझेंट और ही इज अबसेंट, ही और शी, एनीबडी. If he is not unable to give response, at least you don't answer, I know, but you should unmute yourself and say, yes, I am here, I am, what your questions are asking, you answer, or I am taking some responses from your side also, your side, that if you are not giving response, I will make you are absent. ओके, आई विल स्टॉप शेअरिंग. ओके, नेक्स्ट टाइम वी विल टेक व्हॉट इज ऍप्लिकेशन, मोबाईल अँड नेटवर्क्स, व्हॉट इज अवर अँड देअर ऍप्लिकेशन्स डिफरन्स अँड ऑल दॅट वी विल टेक फ्रॉम नेक्स्ट लेक्चर. ओके, प्राजक्ता हॅलो, यस मॅम, यू अंडरस्टूड? यस मॅम. मॅम, कॅन यू प्लीज शेअर दिस पीपीटीज? Do you want to take down this? यस मॅम. ओ सॉरी, ओके, गिव मी द प्रेझेंट. रोल नंबर 1, प्रेझेंट. 2, 3, प्रेझेंट मॅडम. 4, प्रेझेंट मॅडम. 5, प्रेझेंट.
प्रेजेंट. सेवन एट प्रेजेंट मैम. नाइन प्रेजेंट मैम. टेन प्रेजेंट. इलेवन